हॅलो नमस्कार, मी सोनाली. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी व्लॉग चॅनलमध्ये. आणि जसे की आज आहे रविवार आणि महत्त्वाचं म्हणजे आज आहे गणपती विसर्जन. तर आमच्या पुढच्या मंडळाचा तर गणपती आज गेलेला आहे. आता टायमिंग दाखवते किती वाजलेले आहेत बघा. तर 6:45 वाजलेले आहेत आणि एवढ्या वेळानं मी ब्लॉग चालू केलेला आहे. त्याच्यामागं कारण दोन आहेत. एक म्हणजे की माझी तब्येत डाऊन आहे. डाऊन म्हणजे खूपच ही आहे, अंगदुखी जी आहे ना ती आहे. आणि जसं की कालच्या व्हिडिओमध्ये कमेंट आलेल्या आहेत की ताई तुझी तब्येत बरी नाही आहे का, तू आजारी आहे का. विनिया आहे तिने कमेंट केलेली आहे. आणि तसं तर त्याच्या आधी खूप साऱ्या ताईंनी मला अशी कमेंट केलेली आहे की ताई तू जरा आराम कर, तुला आरामाची गरज आहे. तर बघा माझ्या चेहऱ्यावरून सुद्धा समजतं की माझी तब्येत बरी नाही आहे काय आहे. एवढ्यापर्यंत एक आपलं हे जे आहे ना नातं ते घट्ट असं जमलेलं आहे. अगदी मैत्रिणीचं असो बहिणीचं असो. खरं मला खूप बरं वाटलं, कारण लगेच असं समजून येतं त्यांना की चेहरा पडलेला आहे. मला तरी जाणवलं नाही आहे माझ्या व्हिडिओमध्ये की माझा चेहरा पडलेला आहे, पण लगेच त्यांनी ओळखलं. मग ते बोलणं असो काही असो, रोजच्या ह्याच्यात आपण ओळखतो. तर हेच असतं खरं प्रेम, जे आपण एखाद्यावर करतो त्यावेळेला आपल्याला समजतं की त्याला काय प्रॉब्लेम आहे. तर बरोबर आहे की तब्येत खरोखर वीक आहे. आजचा पूर्ण दिवस तर मी झोपून होती. पूर्ण दिवस मी झोपून होती. आधीमध्ये उठून मोठी कामं फक्त मी केलेली आहेत. आणि मला एक बोलायचं तर काल किट्टोला खूप सगळ्यांनी प्रेम दिलेलं आहे. तर तिच्याबद्दल बोलायचं तर खूप हे आहे. सांगते मी तुम्हाला की आज ना माझ्या किट्टोने पूर्ण दिवस सगळं काम केलेलं आहे. सकाळी यांचा मी कसा तरी डबा बनवून दिला आणि त्याच्यानंतर ती चपात्या भाजायला आलेली. तिने चपात्या भाजू लागली. त्याच्यानंतर मी डायरेक्टली फक्त झोपले, कारण पुन्हा मला असं हेच नव्हतं की उभा राहायला ताकदच नव्हती. एवढे माझे हात आणि पाय दुखत होते. तर तिने पूर्ण किचन ओटा आवरला, घर आवरलं, भांडी सुद्धा मी घासून दिली, तिनं धुतली, कारण तिला दोन्ही अजून जमत नाहीये. पण तिनं खूप सारं आज काम केलं. जे छोटं छोटं खूप सारं असतं बघा घरामध्ये काम, ते सगळं तिनं काम केलं. फरशी पुसण्याचं काम केलं. तर खरोखर मुलगी ही पोटाला असावी. मी तर म्हणेन की खूप नशिबान असतात. भलेही बघा तुम्ही आता अशा वाईट वेळ असते किंवा आपलं दुखलं खुपलं काही असतं आईचं का, तर त्यावेळेला ना ती मुलगीच असते. भले एरवी काम नाही करू दे, माझी किट्टो एरवी ना कामाला थोडंसं ही करते, पण करते असं नाहीये. आणि मेन म्हणजे एक की आता ज्या कोणी ताई पाहत असतील त्यांनाही मुली असतील, त्यांचं कसं आहे मला माहित नाही, पण मी माझ्या हिशोबाने सांगते की मी ना तिला आता सगळी कामं शिकवायला सुरुवात केलेली आहे. फक्त कपडे धुणं सोडलं ना तर बाकीची किरकोळ मी सगळी कामं तिला शिकवते. चहा वगैरे बनवणं सगळं तिला परफेक्टली जमतं आणि ती बनवते पण. या वयात एवढा जास्त पण अभ्यास नसतो की म्हणजे असं सगळं सोडून फक्त अभ्यासच करावा लागतो असं नसतं. याच वयात जर तिला थोडं जर शिकवलं आणि ज्या वेळेला ती पुढं मोठी होईल आणि त्यावेळेला काय होतं की अभ्यासाचं प्रेशर खूप सारं असतं, मग त्यावेळेला आपण घरकाम जे आहे ते काही शिकवू शकत नाही मुलींना. तर मी विचार काय केला की आता छोटी आहे तोपर्यंत थोडं जे काय महत्वाचं आहे ना ते शिकवायचं. आणि त्याच्यानंतर मग उद्या मोठी झाली, तिच्या अभ्यासात ती बिझी राहिली तरी काही प्रॉब्लेम येत नाही का, ती शिकलेली असते, ती त्यातून पण वेळ काढून ती तिची कामं करणार. आणि स्पेशली म्हणजे ज्या वेळेला आई आजारी असते त्यावेळेला अशा प्रकारे मुली कुठंही नडत नाहीत. हे दोन फायदे होतात. तर माझ्याशी कोणी सहमत असेल तर त्यांनी मला कमेंट करावी. तर चला खूप बोलले, आता बघूया चहाचं वगैरे बघते. थोडीशी आता फ्रेश झालेली आहे, अजून पण तब्येत वीक आहे, कारण आज रविवार, मेडिकल बंद, दवाखाने बंद, स्पेशली गणपती बाप्पाचं विसर्जन. तर त्यामुळे ना काही गोळी वगैरे काहीच नाही आहे. आर्यन लागलेला आहे जांभळ्या द्यायला. तर आर्यनलाही खूप सारं प्रेम दिलेलं आहे काल. तर आर्यन थोडासा नाराज आहे कारण आता गणपती बाप्पा गेलेले आहेत. तर इथे ना मी आता संध्याकाळचे हे आलेले आहेत, तर त्यामुळे ना चहा ठेवलेला आहे, लगेच घेतलेला आहे कोबी. तर थोडासा कोबी होता, म्हटलं कोबीची भजी आहेत ते करूया, कारण गावाकडून येतानाही खूप सारं काही आणतात ते खायला प्यायला. त्यामुळे मग सकाळीच बोलणं झालेलं फोनवर, तर सगळं दिलेलं आहे. चपाती वगैरे, शेंगदाण्याच्या पोळ्या आहेत, लाडू आहे, चिवडा आहे. त्यामुळे असं सांगितलं की फक्त भाजी एखादी काहीतरी कर, बाकीचं सगळं आहे. मग मी म्हटलं भात आणि भाजी बनवूया काहीतरी, मग म्हटलं भजी बनवूया.
तर इथं चहा बघा ओतलेला आहे आणि मिस्टरांना देत आहे. दमून थकून आल्यानंतर थोडासा असा रेस्ट केला जातो. मला ना एकदा दोनदा कमेंट अशा आल्या की तुम्ही मराठी आई का टाकता. तर मेन म्हणजे एक कारण सांगते, मी महाराष्ट्रातून व्हिडिओ बनवते त्यामुळे ना मी मराठी आई असं टाकते. बाकी त्याच्यामागे काही रिझन नाही. आणि स्पेशली एक सांगायचं म्हणजे आपले मराठी जे चॅनल आहेत, मराठी जे व्हिडिओ आहेत ते विदेशातही बघितले जातात. माझ्याच चॅनलवर जवळजवळ 10% व्हिडिओ जे आहेत ना ते विदेशात बघितले जातात. मग त्यावेळेला मराठी वगैरे असं टायटल असेल किंवा मराठी हा शब्द असेल तर आवर्जून व्हिडिओ पाहिले जातात. तर फक्त आपल्या महाराष्ट्रातच व्हिडिओ पाहत नाहीयेत, तर पूर्ण आपल्या इंडियात तर पाहतातच, पण त्याच्या बाहेरही व्हिडिओ जातात. म्हणून मराठी आई टाकलेला आहे, जेणेकरून आपले मराठी व्हिडिओ, मराठी चॅनल जे आहे ते लवकरात लवकर मोठं होऊ दे. तसं तरी खूप सगळ्यांनी सपोर्ट दिलेला आहे, पण हे कन्फ्युजन सगळ्यांचं असेलच की मराठी आई का. तर त्याच्यासाठीच मी टाकलेलं आहे. ते आपल्या महाराष्ट्रातली अगदी काही परंपरा वगैरे जे काय असतील किंवा आपले सणसूद सगळं काय असतं बघा, ते सगळीकडे पोचावं म्हणून मी मराठी आई टाकते. तर त्याचा बाकी काही उद्दिष्ट नाही, काही अर्थ नाही. आणि दुसरी एक कमेंट सतत येते, ते तुमचे मिस्टर काय काम करतात. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की ते काय काम करतात. तर इथं बसलेले आहेत, थोडेसे थकून आलेले आहेत, त्यामुळे म्हटले मी खालीच बरं आहे. तर सांगावं तुम्ही काय काम करता. फॅब्रिकेशन कॉन्ट्रॅक्टर आहे मी. तर तुम्हाला त्यांनी सांगितलं की फॅब्रिकेशन कॉन्ट्रॅक्टर आहेत ते. खूप साऱ्या लोकांना असं वाटतं फॅब्रिकेशन कॉन्ट्रॅक्टर म्हणजे त्यांचं वर्कशॉप वगैरे आहे का. तर नाही, त्यांचं वर्कशॉप नाही आहे, कंपनीमध्येच ना. हां, कंपनीमध्ये कोटेशन आहे. तर कोटेशन थ्रू ते कामं घेतात. आणि जसं एक बघा बिल्डर कसं एक बिल्डिंग बांधतो, हो ना. हां, बिल्डर कसं एक कॉन्ट्रॅक्ट घेतो बघा बिल्डिंगचं की घर बांधून देणे. तर तशा प्रकारे ते कारखाना उभा करण्याचं काम. मग त्याच्यामध्ये सगळं आलं, जे काय आतमध्ये मशिनरी वगैरे बनवण्याचं असतं काम. पुन्हा शेड वगैरे खूप मोठी मोठी असतात. जसं की एक बिल्डर बंगला बांधतो किंवा घर बांधतो ना, तशाच प्रकारे ते पूर्ण कारखाना उभा करण्याचं जे काम आहे ते करतात. त्यामुळे ना मी खूप साऱ्या अशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं की त्यांचं हार्डवर्क काम आहे. तर खूप कष्टाचं काम आहे, अगदी भरपूर सारं कष्ट असतं. रोज ते गेल्यानंतर थकूनच येतात घरी, कारण खरोखर त्याला कष्ट भरपूर आहे. लोखंडाचीही असल्यामुळे ना थोडंफार उचलणं. वर्कर असतात त्यांच्या हाताखाली, पण ते स्वतःही काम करतात. असं नाही की वर्कर करून घेतात, स्वतःही करतात. याचंही तुम्हाला उत्तर मिळालं असेल. आणि खूप सारे असे तुमच्या कमेंट आहेत, तर त्याचं उद्या मी विचार केलेला आहे त्याच्यावरती व्हिडिओ बनवायचा. काही अशा कमेंट आहेत ज्या पर्सनलमध्ये येतात, तर त्याच्यावरतीही मी बोलणार आहे. सगळं तुम्हाला हळूहळू मी सगळं शेअर करणार आहे. ब्रेड पाहिजे तुला. तर चला आता चहा वगैरे घेतलेला आहे आणि आता आहे जी काही रेसिपी बघूया. आता थोडाफार कोबी होता, कांदे आणलेले आहेत, त्यात थोडेसे घालून आहे ना. कोबी भाजी पण म्हणता येत नाही आणि कांदा भाजी पण म्हणता येत नाही, मिक्समध्ये मी बनवणार आहे. आर्यन, रुपाली मावशी म्हणून आहेत, त्यांनी ना तुला असं म्हणतात की आर्यनचे ना गोड गोड असे गाल आहेत ना, ते पकडून पप्पी घ्यावीशी अशी वाटते. काय म्हणशील त्या मावशींना. थँक्यू. आणि प्रेम करत चला. हां, तर त्यांची ना रोज कमेंटमध्ये ना आर्यन आणि किट्टोला रोज रोज आहे ना प्रेम देतात त्या. आणि आता इथं किट्टो घेऊन आलेले कांदे, कारण आता उद्या सोमवार आहे, मला भाजी भरायची होती पण भाजी तोपर्यंत संपलेली. मग आता कोबी पण थोडा होता, तर त्यामध्ये ना मी 2-3 कांदे मोठे चिरून आहेत ते मिक्स करणार आहे. कोबी आणि कांदा मिक्स करून जे भजी होतात ना ते खरोखर खूप टेस्टी होतात. तर एकदा तुम्ही करून बघा, तर खूप छान असे त्याची एक टेस्ट येते, कारण कांदा आणि कोबी मिक्स असतो त्यामुळे. आली बघा, केलंय. कसे उतरते
कपडा पकडला रसिका आणि त्याच्यावर ह्या बॅगा ठेव सगळ्या. कुकर आहे काय होतंय कुकरला? इंडक्शन कुकर आहे. बघा की ओके दावा ते जाते. तर सगळ्यांचा चहा पाणी वगैरे केल्यानंतर मग आता मी म्हणलं भजी करूया आणि गरम गरम खातील. तर त्याच्या आधी मी कुकर लावत आहे आणि बेसन पीठ बघा एकदम दळून आणते. घरच्या डाळ असते ना किंवा विकतची डाळ आणूनही आपण घरातल्या घरात बेसन पीठ जे आहे ते वापरू शकतो. म्हणजे गिरणीतून दळून आणू शकतो, पण विकतच्या पेक्षा ना शेवटी घरात आपण जे बनवलेलं असतं तेच बेसन पीठ ओरिजिनल असतं. तर यामध्ये ना 2-3 चमचे बेसन पीठ घातलेलं आहे, ओवा घातलेला आहे आणि सोडा घालत आहे, थोडीशी हळद पावडर, थोडासा गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर, बस एवढंच टाकलेलं आहे. नॉर्मली काश्मीरी लाल मिर्च टाकलेलं आहे कारण मिरची जाणार आहे आणि मीठ टाकलेलं आहे. तर आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये ना मी आपली खाण्याची चटणी आहे ना ती पण कधी कधी यूज करते, पण त्याच्यापेक्षा ना हिरवी मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घातल्यावर ना खूप छान अशी टेस्ट येते. किंवा कोथिंबीर कट करून सुद्धा घालू शकता वरून. तर मी बघा हिरवी मिरची घेतलेली आहे, खूप सारी आहे. आणि ही जी हिरवी मिरची असते ना ही तिखट नसते, जी बारीक एकदम असते ना नाजूक अशी मिरची ती तिखट असते, पण ह्या ज्या मोठ्या मोठ्या असतात ना लांबड्या या तिखट नसतात. तर ही मिरची घातलेली आहे आणि थोडंसं आता पाणी घालून घेणार आहे आणि एक चांगलंसं बॅटर बनवणार आहे. तर माझ्याकडून ना थोडंसं बॅटर जे आहे ते पातळ झालेलं, त्याच्यामुळे काय होतं ना भजी जे आहेत ते एकदम गोल गोल येत नाही, तर माझे पहिल्यांदा चपटे आलेले. आणि हे बघा हे गावाकडून आलेले आहेत लाडू. तर रसिका जी आहे तिच्या मम्मीने केलेले आहेत. तर रसिकाने आम्हाला टेस्ट बघण्यासाठी पण दिलेले आहे. तर चिवडा आहे, चकली आहे, बेसनची प्युअर तुपातले म्हणतात ना ते लाडू आहेत आणि त्यांचं जेवणही खूप छान असतं. तर ते आलेलं आहे आणि इथं बघा भजी अशा प्रकारे झालेले आहेत कारण पीठ पातळ झालेलं आहे. त्याच्यानंतर मग मी आता विचार केला की थोडंसं आणि पीठ वाढवूया, पण पीठ पातळ झाल्यानंतर ना भजी जे येतात ते खुसखुशीत होतात. घट्ट पिठाचे थोडेसे होत नाही आहेत, पण पातळ पिठाचे ना अगदी क्रंची असे होतात. तर इथं आता सगळे मी भजी करून घेत आहे. भुका लागलेल्या आहेत तर मुलं बघा येता जातात ते काय खायला आणलेलं, पुन्हा त्याच्या मामाने खायला आणलेलं, थोडंफार आईनंही दिलेलं बांधून खायला, तर ते खात आहेत येता जाता. आणि मी चाललेलं आहे माझं काम. अजून मला आमटी जी आहे ती करायची आहे कारण नुसतं भजी आहेत, त्यांनी आणलेलं जे आहे ते सगळं सुक्कच आहे. मग संदीप म्हणला की काहीतरी एखादी पातळ भाजी पाहिजे. मग ते काय म्हणले की मोडाची आमटी जी आहे ना ती कर. तर खूप सिंपल अशी मी मोडाची आमटी करणार आहे बघा, एकदम सिंपल, पिण्यायोग्य असते. आणि त्याच तेलामध्ये ना थोडेसे पापड तळत आहे. तसं तरी पापड हे जे आहेत ना याच्यापेक्षा ते ट्रायंगल कलरचे पापड असतात बघा मार्केटमध्ये, तेच पसंत केले जातात. पण म्हटलं चला भजी केलेले आहेत, बाकी सगळं आहे तर एक पापड तरी सगळ्यांसाठी तळूया. इथं दुसरं भांडं ठेवलेलं आहे, जिरं मोहरीची फोडणी टाकलेली आहे, त्यातलंच तेल घेतलेलं आहे. सगळे बेसिक मसाले, गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर, गोडा मसाला आणि काश्मीरी लाल मिर्च, हळद पावडर टाकलेला आहे आणि त्यामध्ये कडकडत्या तेलामध्ये
मटकी टाकलेली आहे. मटकी चांगलीशी भाजून घ्यायची आहे आणि यामध्येच आपला जो खाण्याचा घरचा मसाला आहे ना तो घालून घ्यायचा आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला कुठलाही मसाला टाकायचा नाही आणि बस फक्त इथं आता शेंगदाण्याचं कूट जे आहे ना ते थोडंसं भरपूर घालायचं आहे, जेणेकरून जी मटकी आहे ती एकीकडे पाणी एकीकडे होऊ नये म्हणून. आणि यामध्येच ना आता मी पाणी घालणार आहे, कारण ही जी आमटी आहे ना हिला रस्सा म्हणून पितात. तर आमच्या घरात ना आमटी पिण्याची सवय छान आहे. तर बघा इथं ताट मी तयार केलेलं आहे. तिकडं करतच इकडं पण ताटं मी तयार करायला सुरुवात केलेली आहे, कारण खूप सकाळी लवकर निघालेली होती, घाई गडबड होती, त्यामुळे सगळेजण भुकेलेले आहेत. तर बघा आजचं जेवण असं आहे. तुम्हाला डिटेल्समध्ये संदीपशी रसिकाशी मी उद्या भेटवेन, थोड्या गप्पाही मारूया त्यांच्याशी. आणि आता ते कुठे चाललेले आहेत काय आहेत ते पण सगळं मी उद्या शेअर करते. आणि आजच्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. नवीन असाल, तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर रोजच्या रोज व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब जरूर